आज, उद्या आणि परवा या दिवसासाठी आपण येलो अलर्ट इश्यू केलेला आहे. सध्या आपण बघत आहोत की पावसाचं प्रमाण कमी झालेलं आहे आणि जो मागच्या आठवड्यामध्ये आणि चतुर्थीमध्ये आपल्या इथं पाऊस होता आणि त्यानंतर पाऊस कमी झाला होता. जे काही वातावरणाचे जे सिनॉप्टिक सिच्युएशन्स आहेत त्यानुसार पाऊस कमी होताना आपल्याला दिसतोय. त्यामुळं पुढचे 3 दिवस आपण फक्त तुरळक ठिकाणी हेवी रेनफॉल होईल असं आपण फोरकास्ट देतो आणि जनरली बाकी गोव्याच्या बाकी बहुतांश भागावरती लाईट टू मॉडरेट रेनफॉल होण्याची आपण फोरकास्ट दिलेला आहे. त्यानंतर ग्रॅज्युअली पाऊस कमी होताना आपल्याला दिसून येतो. जो मान्सूनचा पाऊस असतो तो आपण जूनपासूनचा आपण कन्सिडर करतो, 1 जूनपासूनचा. तर आतापर्यंत जर आपण बघितलं तर 2750 mm पाऊस आपला व्हायला पाहिजे होता, पण ॲक्च्युली रेकॉर्डेड पाऊस आहे तो 2920 मीन्स 2920 mm रेनफॉल मिळालेला आहे. म्हणजे 5% एक्सेस रेनफॉल आपल्याला मिळालेला आहे. सप्टेंबर महिना जो असतो म्हणजे हा मान्सून परतीचा काळ असतो, याच्यामध्ये काही दिवस आपल्याला जास्त पाऊस मिळतो आणि बहुतांश भागामध्ये आपला जो महिना आहे त्यामध्ये लाईट टू मॉडरेट रेनफॉल आपल्याला मिळत असतो. जुलै आणि ऑगस्ट या महिन्यामध्ये आपल्याला जास्त रेनफॉल मिळतो. सो त्यानुसार जर तो आपण पॅटर्न जर बघितला तर सध्या तरी पुढचे 7 दिवस आपल्याला एकंदर पावसाचं प्रमाण आहे लाईट टू मॉडरेट याच्यामध्ये आणि पहिले 1, 2, 3 दिवस याच्यामध्ये तुरळक म्हणजे एकदम 1-2 ठिकाणी आयसोलेटेड प्लेसेसवरती आपल्याला हेवी रेनफॉल होण्याची रेनफॉल शक्यता आहे. म्हणजे 60 mm किंवा 70 mm अशा याच्यामध्ये पाऊस आणि बहुतांश भागावरती लाईट टू मॉडरेट रेनफॉल होण्याची आपण फोरकास्ट दिली.